काल पुण्यात झालेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये सिकंदर शेख नावाच्या पहिलवानावर अन्याय झाला असून सिकंदर शेख हाच खराब विजेता आहे, त्याच्या विरोधात पंचाने चुकीचा निर्णय दिला अशा पोस्ट कालपासून सोशल मीडियावर फिरत असून सिकंदरला लोकांनी डोक्यावर घेतलाय. आज एका पहिलवानाने तर चक्क पंचाला थेट फोन लावून जाब विचारलाय. ती ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काय संवाद झालाय पाहूयात. हॅलो हॅलो हा कोण मारुती सातव पंच बोलताय काय? हो बोला की. पहिलवान संग्राम कांबळे बोलतोय. हा बोला बोला. म्हणलं काल सिकंदरच्या कुस्तीला तुम्हीच पंच होता ना? हो हो हो. तुम्हाला मुलगा आहे का मुलगी आहे? का सांगा की तुम्हाला मुलगा आहे का मुलगी आहे? बोला की तुम्ही काय तुम्हाला म्हणायचं? हो ते सांगतो तुम्हाला. तुम्हाला मुलगा आहे का मुलगी ते सांगा. बोला की तुम्हाला काय म्हणायचं? मी बोलतो पण तुम्हाला मुलगा आहे का मुलगी ते सांगा मला फक्त. मी बेजांत बोलतो. तुम्हाला मुलगा आहे की मुलगी आहे? मुलगा आहे. त्या मुलग्याच्या डोक्यावर हात घेऊन शपथ घेऊन सांगा की तुम्ही दिलेलं न्यायदान योग्य आहे होतं का चुकीचं होतं? कांबळे पहिलवान वस्ता तुम्ही इतके दिवस पंचगिरी करताय. ऐका सांगतो ऐका. आता आमचं ऐकायचं तुम्ही. तुमचं ऐकलं काल बघितलं निर्णय किती दिला तुम्ही. तो निर्णय दिला तो चुकीचा दिला तुम्ही. पहिली गोष्ट दबावाला बळी पडून दिलेला आहे हे पण सगळ्यांना तुम्ही मान्य करा. कुणाच्या दबावाला? कुणाच्या बापाला घाबरत नाही? कुणाच्या बाबाला घाबरताय ते सगळ्यांना बघितलंय, जगानं बघितलंय. योग्य पंचगिरी करायची तर योग्य पद्धतीने केली पाहिजे होती तुम्ही. पण तुम्ही दबावाला बळी पडून तो निर्णय दिला. जिथं 2 पॉईंट होतं तिथं 4 पॉईंट दिलं तुम्ही. मी आज नाही, मी 40 वर्षे धंद्याचे. तुम्ही धंद्याला असा ना तर मिंद्यात असा, त्याचा आम्हाला घेणं देणं नाही. तुम्ही तिथं तज्ञ पंच होता म्हणल्यानंतर तुमचं काम होतं का नाही योग्य न्यायदान करणं? ऐका 2 मिनिटं माझं ऐकून घ्यासाल का? तुम्हाला एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स पंच आहे तुम्ही. आणि तुम्ही जर अशी चूक करताय त्या पहिलवाना सिकंदरवर किती मोठा अन्याय झाला हे तुम्हाला दिसलं नाही का सांगा? अहो तुम्ही चूक कशी म्हणताय पहिलवान? चूक कशी म्हणताय? चूक कशी म्हणताय म्हणजे अहो काय काय ज्युरीकडे निर्णय गेला ना? अहो ज्युरी तुम्ही व्हिडिओ बघा. तुमचा निर्णय यायच्या अगोदर जे ज्युरी दिन्या गुण म्हणतोय की 4 गुण मिळाले महेंद्रला कुठल्या बेसिसवर म्हटलं तुम्ही? त्या मोठ्या स्क्रीनवर तुम्ही हे काय केलं नाही? व्यवस्थित चेक का केलं नाही? दुसऱ्या मी काय म्हणतोय दुसऱ्या अँगलनं ते व्हिडिओ का बघितला नाही तुम्ही? सगळ्या गोष्टी तपासून व्यवस्थित निर्णय द्यायला पाहता ना. गडबड काय केली तुम्ही एवढ्या लवकर डिसिजन द्यायची? मी काय गडबड केली? तुम्ही मेन पंच तुम्ही होता ना, मग तुम्ही ज्युरी मग त्या व्हिडिओ मी व्हिडिओ तुम्ही बघा. तुमचा निर्णय यायच्या अगोदर त्या दिन्यागुंडनं काय केलाय की 4 गुण महेंद्रला मिळाले म्हटला. ऐका ना, तुम्हाला माझं म्हणणं ऐकून घ्यायचं नसतं मग बोलण्यात काय फायदा आहे का? अहो तुमचा निर्णय काय जग जाहीर झाले सर? काय तुम्ही सांगताय की तुमचं जग जाहीर होऊ द्या की तुम्ही तो डेंजर पडलाय मला वाटलंय मी 4 दिवस. या टीमाला या सिच्युएशनला वाटणं ह्याला काही अर्थ नाही सर. जो डिसिजन देणार तो एकाचं भवितव्य ठरवणार, एकाचं नुकसान ठरवणार. आणि तुम्ही सिकंदर विजयी होत असता. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी मराठी महाराष्ट्रला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.